तर आपण आज पाहणार आहोत सांडगे कसे बनवायचे। ह्याच्या अगोदर आपण हे पीठ कसं बनवायचं याचा व्हिडिओ अपलोड केला आहे, तो तुम्ही नक्की पहा। तर आपण आता ह्याच पिठाचे सांडगे कसे बनवायचे ते पाहूया। याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ आणि मटकीची डाळ आहे, ती अशी वाटून घेतली। त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे लसूण घेतला, हा 2 गड्डी लसूण आहे, तो असा मिक्सरमध्ये बारीक करून घेतलाय। त्याच्यानंतर ही चटणी आहे, आपली घरची चटणी आहे ही। त्याचबरोबर चवीनुसार मीठ आणि ही जिरे पूड आहे, तुम्ही इथे धने पूड घेऊ शकता। तर आपण आता याची कृती पाहूयात। तर सर्वात अगोदर जिरे पूड, त्याच्यानंतर लसूण, त्याच्यानंतर आपल्या चवीनुसार चटणी। तर इथे 1.5 चमचा चटणी टाकली आहे आणि आपल्या चवीनुसार मीठ। आणि आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये कोथिंबीर ही घालू शकता, बारीक चिरून कोथिंबीर घालायची। तर हे असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि हे असं थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं। तर आता तुम्ही इथे पाहू शकता आपले हे पीठ मळून झालंय। तर हे असं मळलं गेलं पाहिजे, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही। आणि जे आपण पीठ ओबड-धोबड वाटलं होतं तर तुम्ही पाहू शकता, याने असे सांडगे खूप छान होतात। तर आपण आता याला 1 तास झाकून ठेवायचं आणि त्याच्यानंतर याचे सांडगे तोडून घ्यायचे। तर आता 1 तास झाला, आपण पीठ उघडून पाहूयात। तर तुम्ही पाहू शकता आपलं पीठ किती फुगलंय। जर तुमच्याकडे हळद असेल तर तुम्ही घालू शकता। तर आपण आपले सांडगे ताटावर सोडणार आहोत आज। तुमच्याकडे जर पापड्या घालायचा कागद असेल तर तुम्ही त्याच्यावरही घालू शकता। तर आपण आज ताटात तोडणार आहोत, त्याच्यामुळे ताटाला तेल लावून घ्यायचं। हे असं व्यवस्थित तेल लावून घ्यायचं। तर असा पाण्याचा हात घ्यायचा आणि हे आपलं पीठ असं तोडून घ्यायचं, थोडंसंच घ्यायचं। तर हे असं आणि असे सांडगे तोडायचे। तर तुम्ही पाहू शकता असे छोटे छोटे। तर तुम्ही पाहू शकता हे बोट, हे असं पीठ पकडून असं सोडायचं। तर तुम्ही पाहिलंच असेल। तर आपण अशाच प्रकारे सर्व सांडगे बनवून घेऊयात आणि हे मी तुम्हाला सुकल्यानंतर दाखवेनच। तोपर्यंत तुम्ही हे सांडगे करून पहा। आवडल्यास नक्की लाईक करा। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।